एकोणीसशे चौतीस साली म्हणजे बरोबर पन्नास वर्षापूर्वी पारल्याला माझ्या आजोळी मला बोरकरांचं पहिलं दर्शन घडलं एखाद्या देखण्या नटानी गात गात रंगभूमीवरती एंट्री घ्यावी तसे ते आमच्या आजोबांच्या बंगलीतल्या त्या छोट्याशा जीवाणखान्यात आले काहीतरी गुणगुणतच आले आजोबांना नमस्कार केला आणि त्या गुणगुणण्याचं मोकळ्या गाण्यामध्ये केव्हा रूपांतर झालं हे आम्हाला कळलंसुद्धा नाही त्यांनी एकदम सुरुवात केली चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे आणि दिव्य किरण तुझे आणि दिव्य किरण तुझे अंतरी शिरावे चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे कुठुनि कुठे सङ्गी कुठुनि कुठे सङ्गी उधळीत आनन्द राशी आलवीत गौरवीत दीपराग भावे चपल तुझे चरण जरा याघरी स्थिरावे श्रीहरि नाभि कमल ब्रह्म्याचे नाभिकमल ब्रह्म चे प्रज्ञास्थल तृतीयरुद्रनयन तु प्रभावे चपल तुझे चरण जरा या घरि स्थिरावे शक कर्त्या शुभवचनी शककर्त्या शुभवचनी प्रमदांचा रतिनयनी, शक करत्या शुभवचनी प्रमदांचा रतिनयनी, सज्जन मन वृंदावनी किती तुला भजावे चपल तुझे चरण जरा या घरे स्थिरावे मृदु मृदुचरणी सांग सांकुरकुसुमित धरणी तव चंचल चरणी सांकुर कुसुमित धरणी बघुनी मुदित स्थिर चर कामी उगी रहावे चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे मम जीवन घुंगुर सर मम जीवन घुंगुर सर तव पदिसत्वर भरी तरी तव भ्रमणी त्यानी नाद चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे आणि दिव्य किरण तुझे आणि दिव्य किरण तुझे अंतरी शिरावे चपर तुझे चरण जरा या घरी स्थिरावे या घरी स्थिरावे दोन अडीच तास ही काव्य गायनाची मैफल चाललेली होती माझ्या वृद्ध आजोबांनी शेवटी त्यांना असं पोटाशी धरून आशीर्वाद दिला होड जात हा पुता तू होड जातो मुला तू खूप मोठा होणार बोरकर त्यावेळेला चोवीस वर्षाचे होते सहज जाता तर सांगायला हरकत नाही हा त्यांचा फोटो जो आहे हा त्यांच्या वयाच्या सत्तराव्या वर्षी घेतलेला आहे ते चोवीसच वर्षाचे राहिले आयुष्यभर त्यांच्या तेथे करमाझे जुळतीनंतर या तरुण कवीच्या प्रतिभेला उद्देशून माझ्या आजोबांनी तेथे माझे जुळले अशी एक ताबडतोब शीघ्र कविता त्यांना लिहून दिली होती मी त्यावेळेला हायस्कूलमध्ये शिकत होतो आणि पुढले काही दिवस मग आमच्या घरात बोरकरांच्या कवितेशिवाय दुसरा विषयच नव्हता हा हा म्हणता सगळ्या त्यांच्या कविता पाठ होऊन गेलेल्या होत्या दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे करमाझे जुळती यज्ञी देवन जानी निजशिर घडिले मानवतेचे मंदिर परिजयांच्या दहनभूमीवर नाही चिरा नाही पणती तेथे करमाझे जुळती स्मिते जयांची चैतन्य फुले स्मिते जयांची चैतन्य फुले भाव जयांचे नवदीप कळे कृतीत ज्यांच्या भविष्य उजळे जे प्रेम विवेकी खुलती तेथे माझे जुळती मध्यरात्री नभ घुमटा खाली शांती शिरीतम चवऱ्या डाळी त्यक्त बहिष्कृत मी त्या काळी एकांती डोळे भरती तेथे माझे जुळती अशा प्रकारच्या कविता काय चालसी किती जगे किती युगे एकले एकलेपणा तुझा असय्य हो चरा चरा सांज दाटली शिरी परतली घराभिरी सांज दाटली शिरी परतली घराभिरी सावळ्या रुकावळीत धूर मात्र कापरा चालसी किती जगे किती युगे मुशाफिरा दूर मार्ग स्तब्ध मार्ग तांबडा वळत जाय वाकडा मोडक्या पुलाकडून तार जाय बंदरा चालसी किती जगे किती युगे मुशाफिरा आपुले झरे मुके आपुले झरे मुके करू जुळून बोलके गात गात विस्तरून भेट देऊ सागरा चालसी किती युगे किती जगे मुशाफिरा एकलेपणा तुझा असह्य हो चरा चरा ही कविता आहे किंवा मग नादात गुंग सी दे शब्दात सांग बाले नादात गुंग सी अशा प्रकारचा गझल काय काय विचार नका शाळेतल्या कविता पाठ होतच पट ह्या <laughs> पटापट सगळ्या पाठ होऊन गेल्या त्यावेळेपासून आज तागायत बोरकरांच्या त्या कविता आमच्या आयुष्यात आमच्या बरोबरच प्रवास करत आलेल्या आहेत आणि म्हणूनच आमच्या आजच्या कविता वाचनाच्या कार्यक्रमाचं नाव आम्ही एक आनंदयात्रा कवितेची असं म्हटलेलं आहे रवींद्रनाथांची एक कविता आहे जगते, जगते आनंद यज्ञ आमान निमंत्रण जगते आनंद यज्ञ आमा निमंत्रण धन्य होलो धन्य होलो मानव जीवन आनंद यज्ञाशी आले निमंत्रण मानव जीवन धन्य झाले बोरकरांची जीवनयात्रा अशीच आनंदयात्रा होती त्यांनीच एका ठिकाणी म्हटलं आहे जगी घाण अन चिखलची सारा जगी घाण अन चिखलची सारा म्हणू कितीही कुणी शहाणा जगी घाण अन चिखलची सारा म्हणू कितीही कुणी शहाणा पदोपदी मज कमळ घालते गुणगंधाचा नवा उखाणा पदोपदी मज कमळ घालते गुणगंधाचा नवा उखाणा कवी अनिलांच्या शब्दात त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे विरक्ती छे सदानुरक्ती भक्ती प्रेम भक्त मी अजून यौवनात मी अजून यौवनात मी असं त्यांना सार्थपणाने म्हणता आलं असतं या बाब बोरकरांना आज जर ते हयात असते तर आजच्या तारखेला पंच्याहत्तरावं वर्ष लागलं असतं तीस नोव्हेंबरला एकोणीसशे दहा साली त्यांचा गोव्यातल्या कुडचेडे नावाच्या गावात जन्म झाला गोव्यातल्या समृद्ध निसर्गाचे तिथल्या देवळाच्या परिसरात फुलणाऱ्या भजन कीर्तन गायन नर्तन नाटक अशा गोष्टींच्या संस्काराने त्यांच्या मनाची मशागत झाली त्यात पोर्तुगीज राजवटीमुळे लॅटिन संस्कृतीचाही एक धागा त्यांच्या संबंध आयुष्यात गुंफला गेला त्यामुळे त्यांचं आयुष्य देखील गोव्यातल्या जत्रेसारखं किंवा फॅस्टसारखं असंच होऊन गेलेलं होतं प्रत्येक दिवस हा उत्सवाचा दिवस असल्यासारखेच ते जगले ज्या उत्साहाने त्यांनी शब्दकळेनी कवितेच्या क्षेत्रात लावण्याचे मळे फुलवले त्याच उत्साहाने ते पोर्तुगीजांच्या विरुद्ध चाललेल्या चळवळीमध्ये आपली लेखणी घेऊन उतरले प्रोजेचो आवाज मधले पोर्तुगीज शाही विरुद्ध त्यांनी जे लेख लिहिले त्यावेळेचा त्यांचा कैफ आणि एखादा सुंदर प्रेमगीत लिहितानाचा कैफ हा दोन्ही सारखाच होता बोरकरांनी जीवनातल्या सुखाबरोबर दुःखही जमेला धरून ह्या सगळ्याच प्रवासाला आनंद यात्रा मानलं त्यांची एक कविता आहे रूपकळाची प्रत्येक झाडा माडा त्याची त्याची रूपकळा प्रत्येक झाडा माडा त्याची त्याची रूपकळा प्रत्येक पाना फुला त्याचा त्याचा तोंडवळा असो पाखरू मासोळी जीव जीवार मुंगळी प्रत्येकाची टेव टेव ठेव ठेव प्रत्येकाची टेव ठेव काही आगळी वेगळी असो ढग असो नग त्याची अद्भुत रेखणी जी जी उगवे चांदणी तिच्या परीने देखणी उठे फुटे जी जी लाट तिचा अपूर्वच थाट फुटे मिटे जी जी वाट तिचा द्वितीय घाट भेटे जे जे भेटे जे जे त्यात भरे अशी लावण्याची जत्रा भाग्य केवढे चा आपुली चाले यातूनच यात्रा आपुली चाले यातूनच यात्रा अशी लावण्याची जत्रा पाहात बोरकर गात गात आयुष्यभर चालले त्यांची जे कविता तापला आहे तापल्या आहेत तारा तोवरी गाऊ न घे बोरकरांच्या आनंद यात्रेत त्यांच्याबरोबर चार पावलं टाकायचं भाग्य आम्हाला लाभलं कितीतरी मैफिली झाल्या त्यांच्या प्रत्येक भेटीमध्ये त्यांच्या गळ्याच्या तारा तापलेल्या आहेत हाच अनुभव यायचा तापल्या आहेत तारा तोवरी गाऊ न घे स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहू न घे रे फुलांचा बाण आहे रे फुलांचा बाण आहे अमृताची वेदना रे फुलांचा बाण आहे अमृताची वेदना आणि अन सुखाच्या आत आहे शापणारी यातन त्राण आहे तोवरी सप्राण हे पाहून घे तापल्या आहेत तारा तोवरी गाऊ घे आग आहे लागलेली अंतरीचा मोहळा आग आहे लागलेली अंतरीचा मोहळा आणि आकाशात आहे आसवांचा सोहळा आणि आकाशात आहे आसवांचा सोहळा चालल्या आहेत धारा तोवरी नावून घे तापल्या आहेत तारा तोवरी गाऊ घे वादळी अंधारल्या तेजात पाण्यातून ते जाळुनी वादळी अंधारल्या पाण्यात ते जाळुनी कामिनी वेडी येता आहे दामिनी जागा आहे तोवरी रे दीपहा लावून घे राग हा लावून घे तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहू न घे गाण्याचा यवनाशी संबंध आहे गाण्याला नुसता गळा असून भागत नाही किंबोना माझ्यासारखा नसला तरी चालतो पण गाणाऱ्याला एक गाणार मन लागत असतं ते सदैव ताजं फुललेलं तरुण असलं तरच गाणं संभवत बोरकरांचं कविता गायन म्हणजे एक यवनाचाच साक्षात्कार होता या नदीच्या पार... पारवेड्या या नदीच्या पारवेड्या यवनाचे झाड आहे या नदीच्या पारवेड्या यवनाचे झाड आहे अमृताचा चंद्र त्याच्या पालवीच्या आड आहे या नदीच्या पारवेड्या यवनाचे झाड आहे अमृताचा चंद्र त्याच्या पालवीच्या आड आहे मेदिनीच्या रोम रोमी रेशमी उन्मेष आहे केशरी त्याला उशेचा कस्तुरी आशिष आहे मखमली प्रत्येक पुष्पी मखमली प्रत्येक पुष्पी अंबराचे बिंब आहे चुंबुनी त्याना हवेचा जीव ओला चिंब आहे धुंद तेथे रे परेच्या पारव्यांचा वृंद आहे धुंद रे परेचा पारव्यांचा वृंद आहे, आहे। नाचऱ्या आनंद मोरा घुंगुरांचा छंद आहे तेथल्या पाण्यात वीणा रागिणीची ओढ आहे सावल्यांना सावल्यांना कांचनाच्या नागिणीची मोड आहे तेथ जाया जाया वेगवेळी पारजाची वाट आहे पारजाची वाट पाराची वाट तेथ जा वेगवेळी पारजाची वाट आहे वाया ताप अंती गोकुळीचा माठ आहे वाया ताप अंती गोकुळीचा माठ आहे गोकुळीचा माठ म्हटल्या बरोबर अपरिहार्यपणाने गवळणींची आठवणी व्हायलाच पाहिजे या बाळकृष्ण भगवंताच्या काव्यजीवनामध्ये बऱ्याच गवळणी आल्या त्यात एक जपानी जपानी गवळणी होती तिच्या सहवासातल्या एका रात्रीची त्यांनी जपानी रमलाची रात्र म्हणजे जादूची रात्र अशी कविता केली आहे काय आहे पण तुझे विजेचे चांद पाखरू दीप राग गात रचित होते शयन महाली निळी चांदरात रिरथ रत कुक्कुटसा कुंडीवर आरोहुनी माड चोच खूपसुनी फुलवित होता पंख्याचे झाड अद्भुत पंख्या भिंतीवर आंदोलनी छाया लावित होत्या ताप जगाचा नकळत विसराया धूप उसासत होता कोणी रजताच्या पात्री धूप उसासत होता कोणी रजताच्या पात्री विचित्र रेशीम चित्रे होती रसावली गात्री तुझा पियानो यक्ष जळातील होता निजलेला। तुझा पियानो यक्ष जळातील होता निजले मनात गुंफित स्पर्श सुखाच्या स्वप्नांचा झेला अन म्यूसेची कवने होती माझ्या हातात म्युसे हा एक फ्रेंच प्रेमकविता लिहिणारा कवी फार मोठा म्हणजे बोरकर जशी मराठीतले प्रेमकवित असे मराठीतले बोरकर जर कविता म्युसेने लिहिली असती तर बाकी बाप बोरकरांना उद्देशून आणि बाकीची कवने होती माझ्या म्युसेची कवने होती माझ्या हातात प्रतिचरणाला करीत होती धूम्र वेळ साथ जळत उसासत होते त्यासह अंतरात काही होता चिमणा श्वान लोकरी घोटाळत पाई <laughs> तोच वाजल्या तुझ्या सपाता सळसळला सल घोळ आली समीरवीत चाली मधुनी नागिणी चा करा तुनी तव खिदळत आले स्तनाकार पेले जळता गंधक पाच उकळती याने रंगलेले अभिष्ट चिंतुनी आम्ही त्यांचे भिडविले काठ तू गडे भाजिले ओठानी ओठ तुझिया पियानो स्पर्शे सारा मजसम त्याच्या कानशिलाच्या झणाणल्या तारा गंधर्वांच्या दुहिता जमल्या करीत पुष्पवृष्टी हृदय मदाचे मोहळ झाले जडावली दृष्टी मधा मदाचे, मदाचे मोहळ म्हटलंय मधाचे नाही ते अगदी व्हेजिटेरियन झाले हृदय <laughs> मदाचे मोहळ झाले जडावली दृष्टी पोहू लागले तुझ्या रेशमी अलकातील मासे हवा जाहली जडपार्यासम अंगातील वासे आणि तरंगत डुलू लागली नौके परिशेज तो कांतीतून तुझ्या निथळले फेनाचे तेज नखे लाखिया नखे लाखिया दात मोतिया वैडूरी नेत्र अवयव गमले चपलची वटकी मयवनीचे वेत्र कात सोडिल्या नागिणीचे ते नवयवन होते विळख्या विळख्या तुनी आलापित ज्वालांची गीते गरळ तनुतील गोठून झाले अंतरात गोड कळले कामज जडते देवा नरकाची ओढ <laughs> डोळे बांधून खेळत होते जीवन मायावी अंधपणातच वितळत होते भूत आणि भावी तुझ्या जपानी भाषा लिपीसम अगम्य सुंदरता तुझ्या जपानी भाषा लिपिसम अगम्य सुंदरता असुनी हाती उरली दुर्लभ आली हाता आजही तुझ शोधिता कधी ती रमलाची रात आजही तुझ शोधिता कधी ती रमलाची रात पाठी तुन जंबिया मधाचा घाली काळ जात पण बोरकरांच्या कवितेतून त्यांना भेटलेल्या ह्या गवळणी ह्या सगळ्याच काही शृंगार रसातच न्हावून आलेल्या नव्हत्या काही गवळणी आपल्या माठातून दुसरेही काही रस घेऊन आल्या आणि बोरकरांना भिजवून गेल्या त्यातल्याच एकीची आठवण त्यांनी लिहून ठेवली आहे दिसली नसतिस्तर ह्या कवितेत दिसली नसतिस्तर रतन आबोलीची वेणी माळलेली आणि निळ्या जांभळ्या वस्त्रालंकारात संधेसारखी बहरलेली तू तळ्या काठच्या केवड्याच्या बनात आपल्याशीच हसताना मला दिसली नसतीस तर आज माझ्या जीवनाच्या अस्थाचलावर हा भुलावणा सप्तरंगी सुहाळा असा सर्वांगानी फुलारलाच नसता <laughs> रतन आबोलीची वेणी माळलेली आणि निळ्या जांभळ्या वस्त्रालंकारात संधेसारखी बहरलेली तू तळ्या काठच्या केवड्याच्या बनात आपल्याशीच हसताना मला दिसली नसतीस तर आज माझ्या जीवनाच्या अस्थाचलावर हा भुलावणा सप्तरंगी सोहाळा असा सर्वांगानी फुलारलाच नसता आपल्याच नादात तू आपल्याच नादात तू पाठ फिरवून परत जाताना तुझी पैंजण पावले जीव घेण्या लईत तशी पडत राहिली नसती <laughs> तर माझ्या आनंद विभोर शब्दातून कातरवेळची कातरता आज अशी झिणझिणत राहिलीच नसती <laughs> अबोलकेपणाच्या गूढ घाढाईने जाई जुईच्या सांद्र मंद सुगंधाचा लळा सहज चुकार स्पर्शाने तू मला लावला नसतास mm. अबोलकेपणाच्या गूढ गाढाईनी जुईच्या सांद्र मंद सुगंधाचा लळा सहज चुकार स्पर्शाने तू मला लावला नसतास तर उमलत्या फुलपाखरांची आणि मुक्या भाभड्या जनावरांची आरजवी हळुवार भाषा इतक्या स्पष्टपणाने मला कधी कळलीच नसेल तू कशामुळे माझी जीवलग झालीस तू कशामुळे माझी जिवलग झालीस हे खरंच आता मला आठवत नाही पण मला तोडताना मला तोडताना समुद्रकाठच्या सुरूच्या बनात मिट्ट काळो चंद्रको चंद्रकोर उगवेपर्यंत तू मुसमुसत राहिलीस हे मात्र मी अजून विसरू शकलेलो नाही त्यावेळची तुझी ती अस त्यावेळची तुझी ती आसव अजून माझ्या कंठाशी तुडूम बलेली आहेत तू तेव्हा तशी मुसमुसली नसतीस तू तेव्हा तशी मुसमुसली नसतीस तर माझ्या शृंगाराचा अशोक करुणेच्या आरक्त फुलांनी आज असा डवरलाच नसतं तू तेव्हा तू तेव्हा आकाशा एवढी विशाल आणि औसेच्या गर्भासारखी दारुण निराशा मला देऊन गेली नसतीस तर स्वतःच्याच जीवन शोकांतिकेचा मनमोराद रस जाखून निस्संग अवधूतासारखा मी ह्या मध्यरात्रीच्या चांदण्यात असा हिंडत राहिलोच नसतो तू केवळ माझी प्रेयसी नव्हतीस तू केवळ माझी प्रेयसी नव्हतीस माझी सशरीर नियती होतीस नियती होतीस तसं जर नसतं तर मी आज हा जो काही झालो आहे तो झालोच नसतो रतन आबोलीची वेणी माळलेली आणि निळ्या जांभळ्या वस्त्रालंकारात संधेसारखी बहरलेली तू तळ्या काठच्या केवड्याच्या बनात आपल्याशीच हसताना मला दिसली नसतीस तर माझ्या जीवनाच्या चलावर हा भुलावणा सप्तरंगी सोहळा असा सर्वांगाने फुलारलाच नसता तू केवळ माझी प्रेयसी नव्हतीस माझी सशरीर नियती होतीस नियती होतीस तसं जर नसतं तर मी हा जो काही झालो आहे तो झालोच नसतो कवितेत आलेल्या प्रत्येक प्रेयसीचं आगमन हे असं निर्णय रंगाच्या पावलांनी झाले या वळवाच्या सरीपरी हा ही प्रेयसी वळवाच्या सरी सारखी आली या वळवाच्या सरी परी तू आली समाजा दारीग झाकळले नभ होय मोकळे गळे तयातून ऊन कोवळे हे धन असले कधीन देखिले रवीच्या गारी ग या वळवाच्या सरी परी तू आलिसमाझ्या दारी ग मळल्या राया नवन नटल्या मळल्या राया न्हावून नटल्या निजलेल्या स्वरलहरी उठल्या रुळवित चरणी चपल लाजऱ्या सोन किनारी भारी ग या वळवाच्या सरी परी तू आलिस माझ्या दारी ग मृद गंधाच्या चवऱ्या ढाळीत मृद्गंधाच्या चवऱ्या ढाळित नाचत नाचत आले मारुत कणाकणातुनी घुमवित मादक मदनाची ललकारी ग या वळवाच्या सरी परी तू आलिस माझ्या धारी ग थरारली भग कमळे सगळी थरारली बघ कमळे सगळी मकरंदाला फुटली उकळी जलदाची पिचकारी बसली निळ्या निळ्या कासारी ग या, या वळवाच्या सरी परी तू आलिस माझ्या धारी ग तृणा तृणातुन उठली तृष्णा तृणातृणातून उठली तृष्णा आवर सीमग कातव करुणा तृणा तृणातून उठली तृष्णा आवर सीमग कातव करुणा खुले करी हे जीवन अडले वरुणाच्या भांडारी ग या सरी परी तू आलीस माझा दारी गुझी ही प्रेयसी वळवाच्या सरीसारखी सर आली ही तर एक नादच होऊन ना आलेली पाडा कडे गडद तीन मंद मौद वाजत आयली तुझी दिसा वडा कडेन गडद तीन सणां मंद मौद वाजत आली तुझी गोपांणां मौन पडले सगळ्या राना, मौन पडले सगळ्या राना, शिरशिरून थांबली पानं कवळी जाग आयली तणा झमता झमताना मंद मंद वाजत आयली तुझी जणा पैसुल्यान वाजली घाट पैसुल्यान वाजली घाट दाटलो कंठ काठ सावळ्यानी घमघमाट सुटल त्या मंद मंद वाजत आली तुझी गोपाय जणा फुल्यो वैर चंद्र ज्योती रंध्रानी लागल्यो वाती नवलांची जावक लागली शकुन शकून मंद मंद वाजत आली तुझी जणा गळ्या सुखा, डोळ्या दुखा गळया सुखां दोळया दुखां लकलकली जाऊन थिका ना एक जाली आम्ही दोघां जणा मंद मंद बाजत आली तुझी गोपां जणा वडफळांच्या अक्षदात, वडफळांच्या अक्षदांत कितलो वेळ न्हायत न्हायत हुपले सगळे चंद्र लोक इंद्र मंद मंद वाजत आली तुझी गोपांणा तातले काय नुल्ले आज सगळ्या जिणे आयली सांज ताटले काय नुल्ले आज सगळ्या जिणे आयली सांज तरी अकस्मात तुझी वाजती मंद मंद वाजत आयली तुझी गोपांणा कन्सुला आणि भोवता भोंवर कांसुनांनी भोंवता भोंवर आंगार दाट फुलता चवर आंगार दाट फुलताचंवर पट्टी केना सपना तीच घट्टी मंद मंद वाजत आली तुझी गोपां त्या दिसा वडा कडे गडद तिनं मंद मंद वाजत आली तुझी गो जणा मंद, मंद वाजत आली तुझी गो जणा बोरकरांनी मराठी कोकणी हिंदी इंग्रजी पोर्चुगीज अनेक भाषात कविता लिहिल्या मी एकदा त्यांना सहज म्हटलं होतं तुम्हाला इतक्या सगळ्या भाषा येतात त्या त्या भाषेत तुम्ही कविता लिहू शकता मग तुमच्या खूप गाजलेल्या किंवा तुम्हाला स्वतःला खूप आवडणाऱ्या कवितांची तुम्ही भाषांतर का करत नाही त्यावर ते म्हणाले होते ती ती कविता मला त्या त्या भाषेतच सुचते ती मी दुसऱ्या भाषेत लिहू शकत नाही <laughs> आता बोरकरांनी एकच कविता अनेक एक भाषात लिहिली नाही हे खरं आहे पण तशी ते लिहू शकत नव्हते हे मात्र खरं नाही आहे त्यांची ही कविता आहे डाळिंबीची डहाळीशी ही त्यांनी मराठीत आणि कोकणीत कशी लिहिली आहे पहा डाळिंबीची <coughs> डहाळीशी डाळिंबीची डहाळीशी नको वाऱ्या सवे झुलू सदा फुलीच्या थाटात नको वेळी फुलू <coughs> मऊ शुभ्र जांभांपरी नको गुलालात रुसू <coughs> सोन केतकीशी नको कुशी उसवित हसू बोलताना लाटे परी नको मोती आणि फुटू सावल्यांच्या पावलांनी नको चांदण्यात भेटू नको चाफ्याच्या चा श्वासानी संगे चालत लगटू गर्द झाडीत विजेचे नको लाघव प्रकटू नको घुसळू पाण्यात खडी साखरेचे पाय <laughs> नको घुसळू पाण्यात खडी साखरेचे पाय नको गोठवू ओठात दाट अमृताची साय नको वितळते डोळे लावू एकांताच्या पारी उसा सोनं धपा पुन नको होऊ गोरी मोरी नको सावरून पुसू पुन्हा जुन्या कवितांचे मूळ नको उकरून काढू पुन्हा सोन्याचे ते सूळ नको फळ त्या वयात घेऊ संयमाचे माप वर दिलास तयाचा नको करू अभिशाप वर दिलास तयाचा नको करू अभिशाप डाळिंबीची डहाळीशी नको वाऱ्या सवे झुलू सदा फुलीच्या तोऱ्यात नको सांजवेळी फुलू डाळंबेच्या ताळीवरी वारर धळ नाक सबदुलेच्या जतन असे सांचे चल नाक मऊ शुभ्र परी नको गुलाला तर रुसू मऊ शुभ्र जांभांको गुला सोन केत नको कुशी उसवीत हसू जांब करून तांबडे गुंज ओगीच रुस नाका जांब करून तांबडे गुंज वोगीच रुस नाका, हात्या भसेन उसैत कुशी हास नाका हात्या कुशी कुशीच हास ना बोलताना लाटेपरी नको मोती आणि फुटू सावल्यांच्या पावलानी नको चांदण्यात भेटू लहारावरी मोतियावतीत गो बुलवू नका लहारावरी मोतियावतीत गो बुल नाका चांदण्यातल्या सावळ्यावरी मा भुला माका भुलावू नका चांदण्यातल्या <laughs> सावळ्यावरी माका भुलाव नका नको चाफ्याच्या श्वासानी संगे चालत लगटू गर्द झाडीत विजेचे नको लाघव प्रकटू वांगडा चालता फुलावून चाफे आंग भाज नाका <laughs> चलता चालता फुलावून चाफे आंग भाज नाका घालून जोगुल मागेर लज नका एकांतात <laughs> घालून जोगुल मागेर लज नका <laughs> नको घुसळू पाण्यात खडी साखरेचे पाय नको गोठवू ओठात दाट अमृताची साय पाय न पाय नयो साखर बुडयो जळी बुडव नका पाय नुयो साखर बुडयो जळीब उडव नाच्या माळ्या वयल्यान तळी उडव नका सपनांच्या माळ्या वयल्यान तळी उडव नका नको वितळा ते डोळे लावू एकांताच्या पारी उसासुन धपा पुन नको होऊ गोरी मोरी डोळ्या उदक हाडून असे मका पळव नका दोळ्या उदक हाडून असे मक पळव नका उतर विटाडून आता मना मेळ नका फाटल्या मजा कवनांची मुळां विचार नका फाटल्या मजा कवनांची मुळां विचार नका जिवा मजा भोवून भोवून सुळार नका जीवा म्होवून भोवून सुळार मान नका फळत्या पिरायत म्हणे माप घेऊ नका फळत्या पिरायत मजे माप घेऊ नका वर दिल्या परस आता श्राप देऊ नका ताळयेवरी वारार वाऱ्या धोरणाका शब्दुलेच्या झेतान असे सांचे चल दाळमेच्या ताळयेवरी वारार वाऱ्या धोरणाका शब्दुलेच्या झेतान असे सांचे चल ना त्या गोव्याच्या कोकणी भाषेवर बोरकरांनी जीवापाड प्रेम केलं त्याची किंमतही त्यांना खूप मोजावी लागली जाऊ द्या आपण आपल्या कविता वाचू माझ्या गोव्याच्या माझ्या गोव्याच्या भूमीत <landing> माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे गड्या कपाऱ्या मधून घट फुटती दुधाचे कड्या कपाऱ्या मधून घट फुटती दुधाचे माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसाची रास फुली फळांचे पाझर फळी फुलांचे सुवास Bravo. फुली फळांचे पाझर फळी फुलांचे सुवास, सुवास। माझ्या गोव्याच्या भूमीत वनश्रीची कारागिरी पाना फुलांची कुसर पशु पक्ष्यांच्या किनारी Nah. माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खारा वारा उन्हाळ्यात खारा वारा पावसात दारा पुढे सोन्या चांदी चारे धारा माझ्या गोव्याच्या भूमीत माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा uh -huh. माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा ओलावल्या लोचनानी भेटे आकाश सागरा माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पाना विण फुले चाफा पाना विण फुले भोळा भाभडा शालीन भाव शब्दा विण बोले माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या साळी चारे भात साळी चारे भात वाढी आईच्या मायेने सोन केवड्याचा हात माझ्या गोव्याच्या भूमीत सागरात खेळे चांदी सागरात खेळे चांदी आतिथ्याची अगत्याची साऱ्या षड्रसांची नांदी माझ्या गोव्याच्या भूमीतच सागरात खेळे चांदी <laughs> बोरकरांचं माशावर काही विलक्षण प्रेम होत सागरात खेळे चांदी मासळीचं जेवण म्हणजे साऱ्या षडरसांची नांदी <laughs> मासळीचा सेवित स्वादिचा सेवित स्वाद दुणा तू क्या लहू करू क्या <laughs> लहू करुभव अनुभव या सुख क्षणाय तू क्या लवकर येईन मरणाय ये तू क्या लवकर फिरून पहाटे डोंगर माथा घ्यावे काजू येथील हाता किंवा पोफळी शिंपुनी दमता मज आलिंगू दे रवी किरणाई तू क्या लवकर ये, ये नमरणाई तू क्या लवकर निसर्ग गोवत्साशी रमावे दिवसभरी श्रम करीत रहावे तिखट कढीने उनी घ्यावे मासळीचा सेवित स्वाद दुणाई तू क्या लवकर या मासळीचा सेवित स्वाद दुणावने गाठवलं ही कविता ज्या वेळेला छापली जात होती प्रेसमध्ये चाळीस एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही सर त्यावेळेला त्याचे प्रकाशक मंगेशराव कुलकर्णी बोरकरांना म्हणाले बोरकर बाकी सगळं चांगलं आहे तेवढं मासळीचं तेवढं काढून टाक <laughs> बोरकर म्हणाले माझ्या कवितेच्या पानातून मासळी काढू का म्हणजे वास वगैरे येतो की काय माझ्या कवितेच्या पानातून पण कल्पना करा की तीस चाळीस वर्षापूर्वी कविता किती शाकाहारी होती तांब्या आरोग्यभवन तांब्या आरोग्य भवनातलं ताट हे आपला आदर्श जेवण होतं आणि पवित्र वगैरे तिथे मासळी आल्याबरोबर धर्मच गेला तर <laughs> स्वाद तुणाई तू क्या रेंदे राचे ऐकत गान भानही न मज मोडून मान चुडतांच्या जेवर पडून भोगुदे दे मूक निस्तबपणाई तू क्या लवू करणा तू क्या री समयिषी वाचावी ज्ञानेशाची अमृत ओवि कवितास्नेहवत् जावि उजळित मना द्वैतपणाय तु तु क्या मरण फुलपाखरे अनंत माझी बनुनी मी सेवावी ताजी आनंदा माझी नाचवीत पांथांच्या नयना इतू का लवकर येईन मरणा इतू लवकर मज अनुभवू दे या सुख क्षणा इतू क्या लवकर येईन मरण एकोणीसशे बत्तीस साली म्हणजे वयाच्या बावीसाव्या वर्षी बोरकरांनी ही कविता आलेली इतक्या तरुण वयामध्ये इतक्या कोवळ्या वयामध्ये त्या इतुक्या लवकर येईना मरणा अशी प्रार्थना करावी असं त्यांना काय वाटलं खरोखर कळत नाही पण काही का असे ना त्यांची प्रार्थना पुष्कशी सफल ठरली कारण त्यानंतर आणखी बावन्न वर्षाचं आयुष्य त्यांना मिळालं त्यांचं जीवनावर अतोनात प्रेम होतं जीवनावरच्या प्रेयसा इतकं प्रेम त्यांचं नुसतं पाहून धन्यता वाटावी अशा प्रकारचं जीवन जगणाऱ्यांच्या पुढे ते सदैव नम्रच राहिले आणि म्हणूनच ते म्हणतात की जीवन त्याना कळले हो मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो जीवन त्याना कळले हो जीवन त्याना कळले हो मी जरा इंटरप्ट करतो असं अगदी मनापासून मना म्हणावं असं आम्हाला दोघांनाही आज वाटतंय कारण ह्या कविता जणू काय एखाद्या ज्याच्यावर लिहावी तेच ग्रस्त हजर आहेत असं एस एम जोशी इथे आलेले आहे जळापरी मन निर्मळ ज्यांचे परी मन निर्मळ ज्यांचे गेले तेथे मिळले हो चरा, चरा होऊन जीवन स्नेहा समपा जळले हो जीवन त्याना कळले हो।, हो।, हो, हो।, wow? हो जीवन त्याना कळले हो सिंधू सम सिंधू सम हृदयात जयांच्या रस सगळे आ कळले हो आपत्काली नावर घन होऊनिजे वळले हो जीवन त्याना कळले हो जीवन त्याना कळले हो दुरित दुरित जयांच्या दर्शन मात्रे मोहित होऊन जळले हो पुण्य जयांच्या उजवाडाने फुलले अनपरिमळले हो जीवन त्याना कळले हो आत्मदळाने आत्मदळाने नक्षत्रांचे वैभव जानी तुळिले हो ब्रह्म सनातन घरीच जा आढळले हो उरीच जा आढळले हो जीवन त्याना कळले हो जीवन त्याना कळले हो द पोएट लवड व्हायली लिवड असं रवींद्रनाथ टागोरांनी म्हटलेलं आहे एका ठिकाणी बोरकरांचं सुद्धा ह्या जीवनावर अतोनात प्रेम होतो याच्यात शंकाच नाही पण आपल्या जगण्याला सदैव एक उदात्ताचा स्पर्श असला पाहिजे याची ओढ त्यांच्यामध्ये फार मोठी मनामध्ये असायची रसिकत्वी परतत्व स्पर्श जैसा म्हटलंय तसं जीवनाबद्दल सुद्धा असावं असं त्यांना वाटत वाट होतं म्हणून इह लोक हवा असं सांगताना सुद्धा ते म्हणतात स्वर्ग नकोसुरलोक नको मज लोभसहा इकोसुरलोक नको मज लोभसहा इक तृप्ती नको मज मुक्तीन पण येथि हर्ष निशोक वा तृप्तिज मुक्ती नको पण येथि हर्ष निशोक शोक शोक हवा शोक वाल्मिकापरी सद्रव हवा हर्ष वा मना परी तात नवा आलोक शंतनुचा मज मोह हवा अन ययाति चा मज देह हवा शंतनुचा मज मोह वा अन ययातीचा मज देह हवा पार्थाचा परिस्नेह विकंपित स्नेह सदा संदेह हवा पार्थाचा परिस्नेह विकंपित सार्थ सदा हवा इंद्राचा मज हवा अन चंद्राचा हृद्रोग हवा साध्या नाही इंद्राचा मज भोग वा अन चंद्राचा हृद्रोग हवा योग असो रतिभोग असो अति जागृत त्यात प्रयोग हवा योग असो रतिभोग असो अति जागृत त्यात प्रयोग हवा तापासह अनुताप हवा तापासह अनुताप हवा मज पापासह अभिशाप हवा शिळेत पितता जळा तुम्ही मज निळा निळा उशाप हवा निळ्या रामाच्या लागले लागल्याचं त्यांनी निळा निळा उशाप हवा म्हटलं शिळेत पितता जळा तुम्ही मज निळा निळा उशाप हवा मार्क्साचा मज अर्थ हवा अँड फ्रॉइडाचा माझं काम हवा मार्क्साचा माझं अर्थ हवा अँड फ्रॉइडाचा माझं काम हवा या असुरा परी राबविणा घरी गांधींचा मज राम हवा लोभ हवा मज मुनीचा लोभ हवा मज गाधीजमुनिचा अखंड आंतरक्षोभ हवा पराभवा ति अदम्य उज्ज्वल प्रतिभेचा प्रक्षोभ हवा पार्थिव्यातच वास हवा परी दिव्याचा हव्यास हवा पार्थिव्याचा वास हवा परी दिव्याचा हव्यास हवा शास्त्रांचा अभ्यास हवा परी मानव्याचा ध्यास हवा शास्त्रांचा अभ्यास हवा परी मानव्याचा ध्यास हवा इथे मरडेकरांची आठवण देणे भावनेला येऊ दे गा काट्याची कस होती शास्त्रांचा अभ्यास हवा परी मानव्याचा ध्यास विश्व हवे सर्वस्व हवे आणि मृत्यू समोर संयंत्र हवा अगदी फास घेतलेला मृत्यू समोर संयंत्र हवा शरात परी विवल तनु उरात अमृत मंत्र शरात परी विव्वल उरात अमृत मंत्र हविभुक्सुरमुख मी वैश्वानर हविभुक्सुरमुख सुरमुखमी वैश्वानर अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देह माश्रिता प्राणापन चतुर्विधं म्हणणार तो वैश्वानर हविभुक्सुरमुख सुरमुखमी वैश्वानर नित्य नवामजग्रास वा हविभ सुरमुख मी वैश्वान ग्रास हवा हे सुख दुर्लभ वाढविण्या मध चौर्या प्रवास हवा हे सुख दुर्लभ वाढविण्या मध चौर्या प्रवास हवा तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम जस चौऱ्याऐंशी प्रवास हवा स्वर्ग नको सुर लोक नको मज लोभसहा लोक हवा तृप्ती नको मज मुक्ती नको पण येथील हर्षनि शोक हवा